नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण अंडा किमाची रेसिपी बघणार आहोत। तर आता किमा करायला घेऊया। 1.5 चमचा तेल घेतलेला आहे। तेल तापलाय। अर्धा छोटा चमचा जिरं, 1 हिरवी मिरची, 1 मोठा बारीक चिरलेला कांदा, थोडंसं मीठ, कांदा फ्राय करून घेऊया व्यवस्थित। कांदा ब्राउन झालेला आहे। 1 टोमॅटो घालूया बारीक चिरलेला। टोमॅटोचे कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला आता हे परतून घ्यायचं आहे। कांदा टोमॅटो व्यवस्थित फ्राय झालेले आहेत। आता मसाले घालून घेऊया। थोडीशी हळद, पाव चमचा धना पावडर, पाव चमचा जिरे पावडर, थोडासा गरम मसाला, अर्धा चमचा लाल मिरची पावडर परतून घेऊया। थोडीशी कोथिंबीर, मसाले सगळे परतून झालेले आहेत। 4 बॉइल्ड अंडी आहेत। हे आता एकदम बारीक करून घेऊया आपण। परत वरतून कोथिंबीर, चवीनुसार मीठ, सगळं व्यवस्थित परतून घेऊया। सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे। आता हे आपण 3 ते 4 मिनिटं असंच गॅसवरती ठेवूया, स्लो गॅसवर। ही अंडा किमाची रेसिपी बनवायला खूप सोपी आहे, खूप झटपट होते, त्याशिवाय खूप चविष्ट पण लागते। हा किमा मी बटर लावून टोस्ट केलेल्या ब्रेड बरोबर सर्व करणार आहे। 4 ते 5 मिनिटे झालेली आहेत स्लो गॅसवरती। आता गॅस बंद करून घेऊया।